Hello student, myself Sarojay Nita Panduranga, Department of Environmental Science, TC College, Baramati. Our paper code is EVS 2402. Our paper title is Environmental Pollution and Control Second. Our today's topic is control of noise pollution. In previous lecture we have studied control of noise pollution. Mainly we see the normally how to control noise pollution, or we see sound insulation technique, sound absorption, vibration damping, vibration isolation, active noise control or noise cancellation. These techniques we have to study in our previous lecture. Now in this we have to study control at source, selection and maintenance of machine, control over vibration, control in transmission path, in that the installation of a barrier and enclosure, control at receiver using protective equipment or job rotation to reduce exposure. First, selection and maintenance of a machine. Selection on and maintenance of machine. सिलेक्शन आणि मेंटेनन्स मशीनचा म्हणजे काय, काही मशिनरीजमधनं आवाज येतात, जास्त प्रमाणात आवाज येतात. तर का ते आवाज काय येतात, तर त्या मशीनची ऑइलिंग जे काय आहे ती प्रॉपर झालेली नसते, किंवा ग्रीसिंग आपण म्हणतो, ऑइलिंग आणि ग्रीसिंग ती प्रॉपर झालेली नसते. त्यामुळे त्या मशीनमधनं आवाज येतो आणि तो नॉईज त्या आवाजामुळे हे नॉईज पोल्युशन हे जास्त प्रमाणात होतं. सिलेक्ट नॉईज रिड्युसिंग मशीन्स. आणि पहिल्यांदा सिलेक्शन करतानाच आपण जी काही मशिनरीज आपण इंडस्ट्रीजमध्ये सिच्युएट करणार आहोत त्या मशिनरीज नॉईज ह्या रिड्यूस करणाऱ्या असाव्यात, अशा मशीन आपण सिलेक्ट करायच्या. इन दिस यूज लो साऊंड मशीन्स इन इंडस्ट्री अँड अदर प्लेसेस. याच्यामध्ये ज्या मशीनचा साऊंड लो असतो किंवा कमी असतो त्या मशीन सिलेक्ट करायच्या इंडस्ट्रीजसाठी किंवा अजून जे काही प्लेसेस आहेत त्यांच्यासाठी. ऑल्सो अप्लाइंग व्हेरियस टाइप्स ऑफ इंजिनिअरिंग मॉडिफिकेशन युजिंग ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल्स अँड यूज्ड प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट. म्हणजे याच्यामध्ये आपण इंजिनिअरिंग मॉडिफिकेशन असलेले मशीन आहेत. आता काही इंजिनिअरिंग मॉडिफिकेशन असलेले मशीन आहे त्याच्यामध्ये त्यांचा आवाज जो काही आहे तो कमी प्रमाणात आवाज येतो त्या मशीन्सचा, असे मशीन्स यूज करायचे, असे मशीन्स सिलेक्ट करायचे. किंवा त्या मशीन्सचा प्रत्येक मशीनला हा मेंटेनन्स लागतो, म्हणजे 6 महिन्यांनी असतो, काहींचा वर्षाने असतो. असा तो जो मेंटेनन्स आहे मशीन्सचा तो योग्य वेळी त्यावेळी केला गेला पाहिजे. देन त्याच्यानंतर प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट आहे ते यूज केले गेले पाहिजेत अगेन्स्ट द नॉईज पोल्युशन. किंवा प्रॉपर ऑइलिंग टू द मशीन्स फॉर रिड्युसिंग द नॉईज. आधीच मी सांगितलं ऑइलिंग आणि ग्रीसिंग हे प्रॉपर झालं पाहिजे किंवा वेळच्या वेळेला झालं पाहिजे मशिनरीजला. कीप युअर मोटर पॉवर लीड्स ॲज शॉर्ट ॲज पॉसिबल. मोटर पॉवर आहे तो ॲज शॉर्ट ॲज पॉसिबल ठेवायचा, जसं आपल्याला पॉसिबल होईल तोप्रमाणे पॉसिबल ठेवायचा. हा आहे पहिला पॉईंट, दॅट इज सिलेक्शन अँड मेंटेनन्स ऑफ अ मशीन. देन कंट्रोल ओव्हर व्हायब्रेशन. तर व्हायब्रेशन होतात, मग व्हायब्रेशन कंट्रोल करायचे. व्हायब्रेशन जर कंट्रोल केले तर जे काही नॉईज पोल्युशन होतं ते त्याचं प्रमाण कमी होतं किंवा नॉईज पोल्युशनचं प्रमाण हे आपोआप कमी होतं. लिमिट द टाईम स्पेंड बाय वर्कर्स ऑन अ व्हायब्रेटिंग सरफेस. म्हणजे जो काही वर्करचा टाईम पिरियड आहे व्हायब्रेटिंग सरफेसचा वर्क करण्याचा तो त्याला लिमिट ठेवली पाहिजे. म्हणजे फिक्स तसा टायमिंग ठेवला पाहिजे की एका वर्करने एवढ्या वेळेतच त्या व्हायब्रेटिंग सरफेसवर काम करायचं, म्हणजे त्या वर्करच्या हेल्थला काही इफेक्ट होणार नाही. जेणेकरून मेकॅनिकली आयसोलेट द व्हायब्रेटिंग सोर्सेस ऑर सरफेस टू रिड्यूस एक्सपोजर. म्हणजे आणि आयसोलेशन करायचं, जे काही व्हायब्रेटिंग सोर्सेस आहे ते सेपरेट आउट करायचे, ते आयसोलेट करायचे. त्यांनी तो काही एक्सपोजर आहे त्या सरफेसचा तो कमी होईल किंवा रिड्यूस होईल, जेणेकरून नॉईज पोल्युशन जे काही आहे ते कमी प्रमाणात होईल. एन्श्युअर दॅट इक्विपमेंट इज वेल मेंटेन टू अवॉइड एक्सेसिव्ह व्हायब्रेशन. आणि जे काही इक्विपमेंट आहे किंवा जे काही मशिनरीज आहेत, जे काही साधनं आहेत ते वेल मेंटेन असले पाहिजे. का तर जे काही एक्सेसिव्ह व्हायब्रेशन आहे ते रिड्यूस करण्यासाठी. यूज अँटी व्हायब्रेशन टूल. म्हणजे काय अँटी व्हायब्रेशन किंवा ज्या टूलमधनं व्हायब्रेशन होत नाही असे टूल्स यूज करणे. यूज अँटी व्हायब्रेशन ग्लोव्ज. म्हणजे वर्कर्सला वगैरे अँटी व्हायब्रेशन ग्लोव्ज द्यायचे. गिव्ह एम्प्लॉई एज्युकेशन. आणि मेनली एम्प्लॉईजला अवेअरनेस करणं गरजेचं आहे किंवा त्यांना एज्युकेशन देणं हे गरजेचं आहे अगेन्स्ट द नॉईज पोल्युशन ऑर अगेन्स्ट द व्हायब्रेशन्स. कंट्रोल इन ट्रान्समिशन पाथ. पहिल्यांदा आपण आता बघितलं की कंट्रोल ॲट सोर्स. हे सगळं सोर्सच्या ठिकाणी कंट्रोल करायचं. म्हणजे जर सोर्सच कमी झाला तर आपण नॉईज पोल्युशन हे चांगल्या प्रकारे कमी करू शकतो किंवा कमी करण्यास मदत करू शकतो. नंतर आहे कंट्रोल इन ट्रान्समिशन पाथ. म्हणजे ट्रान्समिशन जो काही पाथ आहे, ज्या पाथने नॉईज हा ट्रॅव्हल करतो त्या पाथमध्येच बॅरियर्स अडथळे निर्माण करायचे, जेणेकरून नॉईजचा जो काही ट्रॅव्हलिंग आहे ती कमी होईल किंवा नॉईज ट्रॅव्हल होणार नाही फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. इन दिस वी स्टडी
emission transmission path. It includes elimination and substitution of noise. In this elimination होतं नॉईजचं आणि सबस्टिट्यूशन होतं. ज्यावेळेस आपण ट्रान्समिशन पाथ कंट्रोल करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एलिमिनेशन होतं नॉईजचं आणि सबस्टिट्यूशन होतं. आयसोलेशन इज यूज टू रिड्यूस द साऊंड ट्रान्समिटेड थ्रू व्हायब्रेशन. आणि याच्यामध्ये आयसोलेशन ही टेक्निक मेनली यूज केली जाते. आपण साऊंड आयसोलेशन ही टेक्निक, इन्सुलेशन, ॲब्सॉर्प्शन ह्या टेक्निक बघितलेल्या आहेत. या टेक्निक याच्यामध्ये वापरल्या जातात. याच्यामध्ये आयसोलेशन यूज केलं जातं म्हणजे जे काही साऊंड आहे किंवा जो काही नॉईज आहे तो सेपरेट आउट केला जातो किंवा त्याच्यामध्ये बॅरियर्स आणले जातात, अडथळे आणले जातात, जेणेकरून आवाज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आहे तसाच तसा न जाता तो फिल्टर होऊन किंवा ट्रान्सफर होऊन जातो. त्याच्यामुळे तो ट्रान्सफर होऊन गेल्यामुळे त्याचा जो काही त्याची इंटेन्सिटी आहे ती कमी कमी होत जाते. जसं जसं अंतर वाढत जातं तसं आयसोलेशन इज यूज टू रिड्यूस द साऊंड ट्रान्समिटेड थ्रू व्हायब्रेशन. दिस इक्विपमेंट इज आयसोलेटेड फ्रॉम रेडिएटिंग सर्फेसेस बाय मटेरियल्स सच ॲज द स्प्रिंग्स, इलॅस्ट्रोमेट्रिक मटेरियल्स, कोर्क अँड फोम रबर. म्हणजे आपण ट्रान्समिशन पाथमध्ये नॉईज कंट्रोल करण्यासाठी कोणते बॅरियर्स वापरू शकतो. तर ते बॅरियर्स आहेत, स्प्रिंग्ज आहेत, इलॅस्ट्रोमेरिक मटेरियल्स आहेत, कोर्क आहे किंवा फोम रबर आहे. म्हणजे हे काही फोम रबर आहे ह्याचे जर अडथळे आपण लावले किंवा हे जर आपण बॅरियर म्हणून यूज केले तर नॉईज हा वन प्लेस टू अनदर प्लेस मुव्हिंग होताना कमी प्रमाणात होतो. Reducing noise is to separate the source of noise from noise sensitive uses. Installation of a barrier to reduce the noise. आणि जे बॅरियर आहे त्याचं इन्स्टॉलेशन करायचं नॉईज रिड्यूस करण्यासाठी. त्या बॅरियरमध्ये आपण वरती जे कोर्क मटेरियल, फोम रबर हे मटेरियल बघितले, त्याच्यामध्ये आपण अर्थ बर्ड्स, पोडिंग, डेकिंग अँड कमर्शियल ब्लॉक्स हे आपण बॅरियर म्हणून कन्स्ट्रक्ट करू शकतो, जेणेकरून हे बॅरियर यूज करून आपण जो काही ट्रान्समिशन पाथ आहे नॉईजचा तो कंट्रोल करू शकतो. देन कंट्रोल ॲट रिसिव्हर. याच्यामध्ये दोन मेनली आपण नॉईज कंट्रोल ऑफ नॉईज पोल्युशनमध्ये आपण मेनली 3 ते 4 टेक्निक बघितल्या. पहिला आहे नॉईज कंट्रोल टेक्निक. तर टेक्निकमध्ये आपण साऊंड इन्सुलेशन टेक्निक बघितली, साऊंड ॲब्सॉर्प्शन टेक्निक बघितली, व्हायब्रेशन डॅम्पिंग बघितलं, व्हायब्रेशन आयसोलेशन बघितलं. देन ॲक्टिव्ह नॉईज कंट्रोलर, नॉईज कॅन्सलेशन ह्या टेक्निक आपण नॉईज कंट्रोल ऑफ नॉईज पोल्युशनमध्ये बघितल्या. देन कंट्रोल ॲट सोर्सच्या ठिकाणी कसं कंट्रोल करायचं हे बघितलं. देन कंट्रोल इन ट्रान्समिशन पाथमध्ये कसा कंट्रोल करायचा नॉईज, याचे जनरल ओव्हरऑल व्ह्यू आपण बघितला. देन कंट्रोल ॲट रिसिव्हर, जो काही रिसिव्हर आहे त्या ठिकाणी नॉईज कसा कंट्रोल करायचा हे आपण म्हणजे कधी असे काही मशीन्स असे असतात की त्याचा आवाज आपण कमी करू शकत नाही किंवा त्याची जी काही नॉईज इंटेन्सिटी आहे ते आपण कमी करू शकत नाही. मग त्यावेळेस जो रिसिव्हर आहे किंवा जो साऊंड ॲब्सॉर्ब करतोय किंवा ज्याच्या कानावर साऊंड पडतोय त्याच्यासाठी आपण जे काही वापरतो त्याला आपण कंट्रोल ॲट रिसिव्हर म्हणतो. म्हणजे रिसिव्हरच्या ठिकाणी नॉईज कंट्रोल करायचा. तर तो कसा करायचा, यूज प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट फॉर रिड्युसिंग नॉईज पोल्युशन. ह्याच्यामध्ये प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट यूज करायचे. मग ह्याच्यामध्ये एअर प्लग्स असतात. एअर प्लग्स लावल्यामुळे बाहेरचा जो काही आवाज आहे तो आपल्या कानामध्ये जातो पण तो कमी प्रमाणात जातो. एअर मफ्स आहेत, हे एअर प्लग्स आणि मफ्स लावल्यामुळे बाहेर जे नॉईज इंटेन्सिटी आहे ती कमी प्रमाणात नॉईजमध्ये जाते किंवा कमी प्रमाणात त्याची जी काही इंटेन्सिटी आहे ती कमी होते नॉईजची. म्हणजे आपल्या कानापर्यंत जाताना तो जो काही आवाज आहे तो कमी याच्यात जातो. ऑल्सो यूज हिअरिंग प्रोटेक्शन डिव्हायसेस व्हेन यू कॅन नॉट अवॉइड लाऊड साऊंड्स. म्हणजे ज्यावेळेस आपण लाऊड साऊंड किंवा मोठा आवाज अवॉइड करू शकत नाही त्यावेळेस आपण हिअरिंग प्रोटेक्शन डिव्हाइस वापरायचे. म्हणजे जे आपल्या हिअरिंग प्रोटेक्शन डिव्हाइस त्यावेळेस आपण यूज करायचे. कीप चिल्ड्रन अँड अडल्ट अवे फ्रॉम लाऊड नॉईज. आणि जे काही लहान मुलं आहेत किंवा ॲडल्ट लोक आहेत यांना जो लाऊड नॉईज आहे त्याच्यापासून लांब ठेवायचं. इन वर्किंग प्लेस फिक्स जॉब रोटेशन एक्सपोजर फॉर अवॉइडिंग लाऊड नॉईज. म्हणजे ह्या नॉर्मल गोष्टी आहेत रिसिव्हरचा कंट्रोल करण्यासाठी. म्हणजे जे काही जिथं लाऊड रोटेशन आहे किंवा लाऊड नॉईज आहे अशा ठिकाणी जॉब रोटेशनचा एक्सपोजर जॉब रोटेशन असलं पाहिजे. म्हणजे एकच व्यक्ती त्या मशीनवर किंवा त्या जागेमध्ये काम करू शकत नाही, कारण त्याचा हिअरिंग लॉस पण होऊ शकतो, वेगवेगळे त्याचे स्ट्रेसमध्ये जाऊ शकतो. म्हणजे आपण मागच्या लेक्चरमध्ये इम्पॅक्ट्स नॉईज पोल्युशनचे बघितलेले आहेत. म्हणजे एकाच व्यक्तीने जर त्या एका स्पेसिफिक एरियामध्ये स्पेसिफिक लाऊड साऊंडमध्ये जर काम केलं तर त्या व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते, तिला स्ट्रेस येऊ शकतो किंवा तिचा हिअरिंग लॉस पण होऊ शकतो. म्हणून जॉब रोटेशन किंवा वर्किंग प्लेस फिक्स जॉब रोटेशन एक्सपोजर. म्हणजे जॉब रोटेशन हे फिक्स त्या जागेमध्ये फिक्स हे असलंच पाहिजे, रोटेशन हे झालंच पाहिजे जॉबमध्ये. म्हणजे हे आहे कंट्रोल ॲट रिसिव्हर. In today's lecture we have to study control at source for reducing or control the noise pollution, that is the selection and maintenance of a machine. Then we see
then we see control over vibration, vibration वर control करायचा, then we see control in transmission path, then control at receiver, then control at receiver. This is control at receiver. This is our last unit, or these are last point in our syllabus. Regarding to this, if you have any question, please ask. Thank you.